लहान मुलांना उचलून नेणाऱ्या टोळी संदर्भात सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फोटो व्हिडिओमुळे ग्रामीण व शहरी भागात नागरिकांमध्ये व पाल्यांमध्ये व मुलांमध्ये देखील भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस विभागातर्फे अफवांवर लक्ष देऊ नका आणि आपल्या मुलांची काळजी घ्या असे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. सध्या संपूर्ण राज्यात छोट्या मुलांना उचलून नेणारी टोळी सक्रिय झाल्याचे सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर यामुळे शहरात व ग्रामीण भागात भीतीचे वातावरण झाले आहे. लहान लहान मुलांना पाल्य स्वतः शाळेत सोडताना दिसत आहे, तर मुलांना एकटे घराबाहेर निघण्यासही मनाई केली जाते. सोशल मीडियावरील या फोटो व व्हिडिओकडे बघता पोलीस विभागाने आपले मत स्पष्ट करत यावर विश्वास ठेवू नका आणि आपल्या मुलांची काळजी घ्या असे आवाहन पोलीस विभागाचे दुय्यम पोलीस निरीक्षक कमलाकर गड्डीमे यांनी नागरिकांना केले आहे. अलीकडच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लहान मुलांना पळवणारी टोळी आलेली आहे. ती मुलांना पळवून नेत आहे अशा प्रकारच्या अफवा पसरत आहेत. अशा अफवाच्या अनुषंगाने आपल्या नागपूर शहरामध्ये सुद्धा काही लोक सोशल मीडियावर व्हॉट्सअप, त्यांचे फेसबुक सोशल अकाउंट यावर अशा प्रकारचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स पोस्ट करीत आहेत. तरी त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून सर्व जनतेला आवाहन आहे की अशा प्रकारची कुठलीही घटना समोर आलेली नाही. जे काही व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स आहेत ते चुकीचे असून मॉर्फ केलेले फोटोग्राफ्स आहेत, ह्या एकदम अफवा आहेत. अरे अशा अफवावर कोणी विश्वास ठेवू नये आणि जे कोणी अशा अफवा पसरवतील किंवा असे आढळून येतील त्यांच्यावर सोशल मीडियावर सायबर पोलीस स्टेशनकडून पेट्रोलिंग दरम्यान त्यांच्यावर वॉच ठेवण्यात येत आहे. आणि अशी अफवा पसरवताना जर कोणी मिळून आला तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे नागरिकांनाही आव्हान आहे की आपण अशा प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवून आपल्याला जर आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये जर कोणी संशयित आढळून आला तर त्याला मारहाण न करता तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलिसांचे फोन नंबर 112 112 यावर तात्काळ फोन करावा. त्याचप्रमाणे नागपूर शहर पोलिसाकडून चाइल्डलाईन हेल्पलाईन नंबर प्रसारित करण्यात आलेला आहे. सदरचा नंबर 9823300100 यावर आपण मुलांना मुलांच्या बाबतीत कुठलीही तक्रार नोंदवू शकता. नागपूर पोलिसांचं तात्काळ याला प्रतिसाद मिळेल. त्यामुळे नागरिकांनी कायदा हातात न घेता या अशा घटनाबाबत पोलिसांना माहिती द्यावी असे नागपूर शहर पोलिसाकडून आपण सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. VKB न्यूज साठी कामठी येथून नितीन रावेकर यांची रिपोर्ट. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी एक ऐसा इंस्टिट्यूट है जहाँ पर एयरलाइन्स एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वेअर, बिसाइड कर्नाटक बैंक नागपुर.